नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. मुंडगोडच्या सनवळी आणि चिगळी डॅमाक गंगा पूजाक नाल अर्पण. मुंडगोड तालुक्याच्या सनवळी आणि चिगळी डॅमाक मान्य आमदार शिवराम हेब्बार यांनी गंगा पूजा आणि नाल अर्पण करून वार्षिक गंगेक मान अर्पण केलो. या वेळार माजी आमदार VS पाटील, ब्लॉक अध्यक्ष ज्ञानेश्वर गुडियाल, जिल्हा पंचायत माजी सदस्य रवी गौडा पाटील, प्रमुख HM नाईक, कृष्णा हनेहळ्ळी, नागभूषण हावणगी, गोपाल पाटील, KC गलबी, जयराज वाडगेर, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक मुखंड आणि इतर हजर आशिले. जिल्ह्याच्या आंतरराष्ट्रीय खेळाडूक आमदार सतीश सैल हेमगेली आर्थिक मदत. कारवार 7 सप्टेंबर ते 14 सप्टेंबर पर्यंत डेन्मार्कात जावच्या आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत भाग घेवच्या क्रीडापटूक कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश K सैल हेमी 20,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य केले असा. राजेश K मडिवाळ हेमी मूळ कुमटा तालुक्याचे रहिवासी, कारवारच्या अग्निशमन दळात लीडिंग फायरमॅन म्हणून काम करतात. हेमी हेजी पहिली 2018 सालात साऊथ कोरियात जाल्ल्या पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत कांस्य पदक, तर हालीच हाँगकाँगात जाल्ल्या आसियान पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत 4 चांदीचे पदक विजेते आसात. आता डेन्मार्कात जावच्या 15व्या विश्व फायर फायटर्स गेम हितूत भाग घेवसाठी राजेश मडिवाळ हेमका आमदार सतीश सैल हेमी 20,000 रुपयाची आर्थिक मदत देऊन तेमका प्रोत्साहन दिला आणि तेमका शुभेच्छा व्यक्त केल्यात. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. गोकर्ण सी स्टे रेसॉर्टात अक्रम जुगार खेळाचेर धाड, 9 जाणां मुद्देमालासकट ताब्यात. कारवार. कारवार जिल्ह्याच्या गोकर्ण व्याप्तीच्या दुब्बनससी ग्रामाच्या सी स्टे रेसॉर्टात अक्रम रितीन पत्ते खेळचो जुगार चलता हेची बित्त बातमी कळटरेत PSI शशीधर KH हेमगेल पंगडान अचानक धाड घालन या जुगारात सामील आशिल्ले 9 जाणांचे तक्रार दाखल करून पुढील तपास सुरू आसा अशें माहिती मेळ्ळा. घटने वेळार सी स्टे रेसॉर्टात रूम नंबर 7 पत्त्याची पानां, 77,000 रुपये, 480 रुपये नगद, 34 टोकन्स, 7 मोबाईल, 1 बेडशीट हे जप्त केला. तसेच एक सेंट्रो कार ताब्यात घेतला. 80 KP ॲक्ट या कलमा अंतर्गत गोकर्ण पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल झाला. खेळात मग्न आशिल्ल्या 9 जाणांपैकी 2 जाण होन्नावरचे आणि 7 जाण कुमटाचे असे पोलीस सुत्राकडच्यान कळला. जिल्ह्यात असल्या अक्रम जुगार अड्ड्याचेर सतत धाड घालन असले चोरेच्या धंद्याचेर आळबंद हाडचे काम SP नारायणन हेमी अंमलात हाडला आणि CPI, PSI आणि पोलीस कर्मचाऱ्यां हितूत लक्ष घालन जिल्ह्यात बरीच प्रगती करूक SP नारायण हेमी यशस्वी जालात असे सार्वजनिक उलयतात. झाडा झुडपात उडयल्या अनाथ नवजात शिशुले रक्षण. कारवारच्या आर्ट्स आणि कॉमर्स कॉलेजा फाटल्यान कुर्सावाडा रस्त्यार एक नुकतेच जन्मले नवजात भुरगे कोणी तरी झाडात उडयले आज सार्वजनिकाल्या नजरे येयले. कुर्सावाड्यार वयच्या वाटेर विजयवाडा प्रदेशात मातेच्या रेब्यात कोणीतरी 2 तासां पयलीं जन्मल्ले बालक उडयले. ते रडचे आयकतरेत शोध कार्य केलो. अखेर ते सार्वजनिका मेळ्ळे. ताबडतोब जिल्हा आस्पत्रेचे कर्मचारी येवन त्या नवजात बालकाक ICUत उपचार सुरू आसात. घटनास्थळार पोलीस हजर जावन CCTV कॅमेऱ्याच्या दृश्यावळीनुसार हे बालक उडयल्या व्यक्तीलो शोध कार्य सुरू आसा. कारवारच्या शिरवाड व्याप्तीत अर्धमर्द जळिल्ल्या स्थितीत महिलेले शव. कारवारच्या शिरवाड रेल्वे स्टेशना लागीं 30 ते 35 वर्ष वयाच्या एक मृत महिलेली जळिल्ल्या स्थितीत कूड मेळिल्ली घटना घडला. कोणीतरी खून करून थंय उडवून गेला असो संशय पोलिसांनी व्यक्त केला. या मृत महिलेला देह पेट्रोलाचा उज लागून अर्धमर्द कपड्यात जळीत स्थितीत आसा. कारवारचे पोलीस घटनास्थळार येवन या प्रकरणाची नोंद कारवार ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल केला. पुढील तपास पोलीस करते आसात अशी बातमी मेळ्ळा. कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार आयोजित कारवार तालुका मर्यादित दुसरी वर्षाची घुमट आरती स्पर्धा आणि महिलांसाठी गणपती मूर्ती मुखार पारंपरिक फुगडी नृत्याचो 2 मिनिटांचो व्हिडिओ करून धाडचो कार्यक्रम. कारवारच्या कोंकणी उत्सव प्रिय लोकांक प्रोत्साहन मेळचे
आणि कोकणी संस्कृती जतन आणि संवर्धन जावचे या उद्देशान ही स्पर्धा मंगळवार तारीख 10 सप्टेंबर 2024 दिसा सदाशिवगडच्या कोकण मराठा सभागृहात सकाळी 10 वाजता आयोजित केला। या स्पर्धेत भाग घेवच्या पंगडान 500 रुपये फी भरून 8 सप्टेंबर 2024 पर्यंत नाव नोंदणी करची। या स्पर्धेत फक्त 18 पंगडा मात्र भाग घेऊ मेळटलो। पहिले येता त्या पंगडाक पहिली या आद्यतेचेर पहिले येयल्या 18 पंगडा मात्र आद्यता आसतली। या स्पर्धेचे लाईव्ह म्हणल्यार थेट प्रक्षेपण युट्यूबाचेर आसतले। स्पर्धेचे नियम: एक पंगडात कमीत कमी 5 तर जास्तीत जास्त 7 सदस्य असू जाय। सुखकर्ता दुखकर्ता ही आरत म्हणजे सक्तीचे। स्पर्धेत भाग घेऊ वयाचे बंधन ना। भाग घेतलेल्या पंगडाक पारंपरिक वेशभूषेचे खास गुण मेळतले। प्रत्येक पंगडान वाद्य आपल्या हाडची। घुमटाबरोबर शमेळ कासाळ हाडचे गरजेचे। गायक वादक वेगळे असते। कला सादर करूक एक पंगडा फक्त 10 ते 12 मिनिट वेळ मेळटलो। पारंपरिक वेशभूषा, सुशोभीकरण आणि कलात्मकता या गोष्टीची नोंद परीक्षणात घेतले। पहिले बक्षीस 10,000 रुपये आणि यादस्तिक, दुसरे बक्षीस 7,500 रुपये आणि यादस्तिक, तिसरे बक्षीस 5,000 रुपये आणि यादस्तिक। निकाल त्याच दिवसा त्याच वेळा जाहीर करून बक्षीस वितरण करतले। परीक्षकालो निर्णय हो अंतिम निर्णय असतलो। समान गुणसंख्या जाल्यार ड्रॉ पद्धतीने निर्णय घेतले। या बाबतीत परीक्षकालो निर्णय अंतिम असतलो। प्रसंगानुसार कार्यक्रमात कसलो बदल करचो हक्क आयोजका असतलो। सभागृहात उपस्थित प्रेक्षकांसाठी खास आकर्षक बक्षीस असतली। ड्रॉ वेळार विजेते सभागृहात हजर ना जाल्यार बक्षीस दुसऱ्या वयतले। भाग घेवच्या प्रत्येक पंगडान आपापल्या ग्रुपाचे नाव, वड्याचे नाव, फोन नंबर, ग्रुपातल्या वांगड्याची संख्या, ग्रुप प्रमुखाले आधार कार्ड, गायक आणि वादकाली नावा 8 सप्टेंबर 2024 पर्यंत देवची। नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी राहुल नाईक 8867756322, विष्णू कोळगेकर 7768992848, मनोज भट 9448856818 हेमकडे संपर्क करतो। महिलांधारच्या फुगडी नृत्याच्या व्हिडिओ पहिले बक्षीस 3,000 रुपये आणि यादस्तिक, दुसरे बक्षीस 2,000 रुपये आणि यादस्तिक, तिसरे बक्षीस 1,000 रुपये आणि यादस्तिक। फुगडी नृत्याच्या व्हिडिओ बरोबर ग्रुपाचे नाव, गावाचे नाव आणि मोबाईल नंबर नमूद करून प्रितेश 9764122888, विष्णू 7768992848 या व्हॉट्सअप नंबराचे धाडचे। स्पर्धेत भाग घेवच्या पंगडाक आणि प्रेक्षकाक सगळ्यासाठी दनपारा जेवणाची व्यवस्था असतली। हेची नोंद घेवची असे कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार या आयोजका वतीन कळयला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।